नमस्कार. सहज आणि सोपे शिक्षण या यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व प्रेक्षकांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चवळीच्या शेंगा याची मिक्स भाजी कशी करायची याची रेसिपी सांगणार आहे, अत्यंत सहज आणि सोप्या पद्धतीने. तर या ठिकाणी अर्धा किलो चवळीच्या शेंगा ज्या परिपक्व झालेल्या होत्या त्यातील दाणे काढून घेतलेले आहेत. जर शेंग कवळी असेल तर ती पूर्ण सालीसह पण आपण घेऊ शकतो. तर यासाठी मी हे 7 वांगे घेतलेले आहे, 1 टोमॅटो, 1 बटाटा, लसणाची काप, कढीपत्ता. तर या सर्व वस्तू स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण वांगे, बटाटे आणि टोमॅटो याचे काप करून घेऊ. अशा प्रकारे वांगे आणि बटाटे हे चिरून घ्यायचे आहे. तसेच टोमॅटोचे देखील छोटे काप करायचे आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. अजूनही ज्या प्रेक्षकांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चवळीच्या शेंगा ह्या व्यवस्थित निवडून घ्यायच्या असतात. कधी कधी त्याच्यात कीड राहण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी मी शेंग ही परिपक्व असल्यामुळे फक्त दाणे घेतलेले आहे. कवळी शेंग मात्र पूर्ण घ्यायची असते. तिचे तुकडे करून घ्यायचे असतात आणि ज्या काही शिरा असतात त्या काढून घ्यायच्या गवारच्या शेंगांप्रमाणे. भाजीसाठी आपल्याला अर्धा चमचा मोहरी घ्यायची आहे किंवा कमी घेतली तरी चालणार आहे. पाव चमचा हिंग, 1 चमचा जिरं, पाव चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची. कोथिंबीर नसेल तर आपण धना पावडर भाजीसाठी वापरू शकतो. कढई व्यवस्थित तापलेली आहे. त्यात आपण 3 पळ्या तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यात प्रथम मोहरी आपल्याला टाकायची असते. मोहरी कच्ची राहणार नाही याची काळजी घ्यायची. 1 दाणा टाकून बघायचं. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. त्यात अर्धा चमचा मोहरी व्यवस्थित तडकू द्यायची आहे. त्यानंतर लसूण. तेल जास्त तापल्यास गॅस हा कमी करून द्यायचा आहे. 1 चमचा जिरं, पाव चमचा हिंग. यात प्रथम चवळी टाकायची आहे. कारण चवळी शिजायला जरा जास्त वेळ लागतो म्हणून थोडीशी चवळी शिजून घ्यायची अगोदर. कढीपत्ता तेलातच परतून घ्यायचा असतो. चवळी ही व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आहे. आता या बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. तेलात ते सगळे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. घेतल्यानंतर आपल्याला मसाला टाकायचा आहे. 2 चमचे लाल मिरची, पाव चमचा हळद, 7 चमचे सगळे व्यवस्थित परतून घ्यायचा. कारण मसाला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचा. फ्लावर असेल तरीही आपण या भाजीमध्ये फ्लावर टाकून घेऊ शकतो. मसाला व्यवस्थित परतवल्यानंतर यात 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मिठामुळे भाजी लवकर शिजते. तर यावर आपण झाकण ठेवू आणि झाकणावर ग्लासभर पाणी आपल्याला टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे भाजी ही तळाला लटकत नाही, जळत नाही. झाकण ठेवल्यानंतर बघा अशा पद्धतीने पाण्याची वाफ होते. पाणी देखील गरम होतं आणि हेच पाणी आपल्याला भाजीसाठी उपयुक्त. 2 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी चाळून द्यायची आहे. पुन्हा 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे ह्या फोडी सॉफ्ट होतात आणि भाजी पटकन शिजते. आता यात भाजीमध्ये पाणी टाकून द्यायचं. ताटावर पाणी टाकून द्यायचं.
जर कमी रस्सा करायचा असेल तर पाणी कमी टाकायचं, तर पुढे यात कूट देखील पडणार आहे. तुम्ही यात एखादा कांदा देखील बारीक चिरून टाकू शकता फोडणीच्या वेळेला लसूण टाकल्यानंतर. भाजी पुरेशा प्रमाणात हवी असेल तर यात तुम्ही कांदा देखील फोडणीच्या वेळेला बारीक चिरून लसणानंतर तुम्ही तो परतून घेऊ शकता गुलाबी होईपर्यंत. तसेच लसूण, आलं आणि खोबरे हे देखील वाटून घेऊ शकतात. पाणी टाकल्यानंतरच झाकण ठेवायचं असतं. बघा, साधारण 5 मिनिटातच आपल्याला भाजी ही व्यवस्थित शिजलेली आहे असं जाणवतं. यात आपण थोडंसं पाणी गरम करून वाढवणार आहोत. पाणी हे पुन्हा ताटावरच ठेवू आपण, किंवा तुम्ही साईडला एखाद्या भांड्यात गरम केलं तरी चालणार आहे. जेवढ्या प्रमाणात आपल्याला भाजी ही घट्ट पातळ हवी असेल त्यानुसार पाणी टाकायचं आहे. आता भाजीला उकळी फुटल्यानंतर आपल्याला त्यात दाण्याचा कूट टाकायचा आहे. सर्व फोडी ह्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, वाफेवरच त्या छानपैकी शिजून जातात. आता यात प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार दाण्याचा कूट टाकायचा आहे. तर या ठिकाणी मी मोठे 2 चमचे दाण्याचा कूट टाकणार आहे. थोडासा वर. जास्त कूट टाकला तर भाजी ही घट्ट होऊन जाते. दाण्याचा कूट टाकल्यानंतर 5 मिनिटं भाजी ही गॅसवर शिजू द्यायची आहे, जेणेकरून भाजीला छानसा तवंग येतो. आता आपल्याला गॅस बंद करण्यास काही हरकत नाही. त्या अगोदर थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर नसेल तर आपण धनेपूड आपण टाकू शकतो. रीतीने आपली ही मिक्स चवळी, वांग आणि बटाटा आणि टोमॅटो अशी ही मिक्स व्हेज आपली रेडी झालेली आहे. तर तुम्हाला सर्वांना ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. ज्या प्रेक्षकांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.